Hello friends, welcome back to my channel. बिर्याणी व्हेज असो किंवा नॉनव्हेज, बिर्याणीसाठी येणारा महत्त्वाचा घटक म्हणजे फ्राईड अनियन्स, ज्याला आपण तळलेला कांदा म्हणतो किंवा याला बिर्याणीचा बरिस्ता देखील म्हटलं जातं. आज तुमच्याबरोबर त्याच बिर्याणीसाठी लागणाऱ्या बरिस्त्याची रेसिपी शेअर करतोय. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. बरिस्ता बनवण्यासाठी मीडियम साईजचे 3 कांदे घेतलेले आहेत. याला आपण कट करून घेणार आहोत. तुम्हाला जेवढा बरिस्ता बनवायचा असेल तेवढे कांदे तुम्ही घेऊ शकता. मी इथे 3 कांद्यापासूनच बरिस्ता बनवणार आहे. कांद्याची आता साल वेगळी करूयात. आपण कांदा उभा चिरताना या बाजूने चिरतो, पण बिर्याणीसाठी बरिस्ता बनवताना या बाजूने आपल्याला कांदा चिरायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकदम थिन स्लाइसेसमध्ये आपण हा कांदा चिरून घेणार आहोत. कांदा असा चिरल्यामुळे तो सहजच लगेच वेगळा होतो. याला वेगळं करण्यासाठी जास्त टाईम लागत नाही. हे पहा, एकदम पातळ स्लाइसमध्ये आपण कांदा कट करून घेतलाय आणि तो व्यवस्थित वेगळा होतोय. सेम पद्धतीने आपण कांदा स्लाइसमध्ये कट करून घेणार आहोत. कांदा जेवढा पातळ कापता येईल तेवढा कांदा पातळ कापण्याचा प्रयत्न करा. कांदा जास्त पातळ असल्यामुळे लगेचच फ्राय होतो आणि कुरकुरीत देखील लागतो. आपण हा कांदा एका बाउलमध्ये ट्रान्सफर करणार आहोत. सेम पद्धतीने उरलेले 2 कांदे देखील आपण थिन स्लाइसेसमध्ये कट करून घेणार आहोत. त्यानंतर हे कांदेसुद्धा आपल्याला बाउलमध्ये ट्रान्सफर करायचे आहेत. सगळे कांदे स्लाइसेसमध्ये कट झालेत, त्याला बाउलमध्ये ट्रान्सफर केले. यामध्ये टाकूयात 1 चमचा मीठ आणि 1 मोठा चमचा साखर. मीठ आणि साखर कांद्याला व्यवस्थित चोळून घ्यायची आहे. कांद्याला मीठ आणि साखर चोळल्यामुळे कांद्यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते वेगळं होण्यास मदत होते. कांदा लगेचच फ्राय होतो. मीठ आणि साखर चोळून झाल्यानंतर कांदा 20 मिनिटासाठी रेस्ट होण्यासाठी ठेवायचा आहे. साधारण 20 मिनिटे झालेली आहेत. कांद्याने बऱ्यापैकी पाणी सोडलेलं आहे. यातील एक्स्ट्राचं पाणी हाताने स्क्वीज करून आपण काढून घेणार आहोत आणि लगेचच हा कांदा फ्राय करून घेणार आहोत. गॅस सुरू करून त्यावर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये 3 चमचे तेल टाकले. तेल तापल्यानंतर यामध्ये आपण आता स्क्वीज केलेला कांदा टाकूयात. आपल्याला हा कांदा मीडियम टू हाय फ्लेमला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. 5 ते 6 मिनिटांमध्ये कांदा व्यवस्थित ब्राऊन होतो. तुम्हाला वाटत असेल हा कांदा एकदम काळा झालाय, पण नाही, हा कांदा असाच असतो आणि याची टेस्ट देखील एकदम छान लागते. कांदा व्यवस्थित फ्राय झालाय. याला आपण आता काढून घेणार आहोत. यामध्ये असणारं एक्स्ट्राचं तेल मी स्क्वीज करून काढत आहे. एका प्लेटमध्ये टिश्यू पेपर ठेवले आहेत. त्यावरती आपण फ्राय केलेला कांदा काढूयात. त्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. दुसऱ्या टिश्यू पेपरचा वापर करून यातील एक्स्ट्राचं जेवढं तेल काढता येईल तेवढं तेल काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. छान दाबून दाबून आपण याचं एक्स्ट्राचं तेल काढलेलं आहे. याला डिशमध्ये व्यवस्थित ट्रान्सफर करूयात आणि व्यवस्थित मोकळा करून घेऊयात. या ठिकाणी आपला बिर्याणीसाठी लागणारा बरिस्ता तयार झालेला आहे, ज्याला की तुम्ही तळलेला कांदा किंवा फ्राईड अनियन्स देखील म्हणता. बिर्याणी व्हेज असो किंवा नॉनव्हेज याच्याशिवाय अपूर्णच. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.